युवा ही एक शक्ती असते. आदरणीय शिंदेसाहेबांचं जे काम महाराष्ट्रामध्ये चालू आहे या कामामध्ये युवकांचा फार मोठा सहभाग हा नेहमी राहिलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की हे एक असं नेतृत्व आहे की ज्यांना सर्वसामान्यांच्याबद्दल कळवळ आहे. रात्री 12 वाजता साहेबांना फोन आला की एका युवतीला तिची फी 50%च फी होती, पण ती भरायला पैसे नव्हते आणि त्याच्यामुळे त्या युवतीने आत्महत्या केली. रात्री 1-1:30 वाजता त्यांनी फोन केला आदरणीय चंद्रकांतदादा पाटलांना आणि त्यांनी विचारलं की महिलांची किती फी असते, म्हणजे किती बोजा आपल्या राज्यावर येईल. आणि सकाळी त्यांना रिपोर्ट मिळाला आणि सकाळी 9 वाजता त्यांनी जाहीर केलं की याच्यापुढे सर्व मुलींना महाराष्ट्रामध्ये मोफत शिक्षण दिलं जाईल. आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की गोरगरिबांची कळवळा करणारा असा नेता हा खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारावर चाललेला आहे. महाराष्ट्राचं आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव घेतो, परंतु त्यांनी दिलेल्या विचारावर आपण चाललं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारा एक शिवसैनिक आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आरूढ झालेला आहे. आणि म्हणून विशेषतः मला युवकांना सांगायचं आहे की ज्या ज्या योजना महाराष्ट्रामध्ये सुरू केलेल्या आहेत त्याच्यामध्ये विशेषतः युवकांसाठी जी महत्त्वाची योजना आहे की ज्यावेळेला तुम्ही काम करता त्यावेळेला तुम्हाला 6,000, 8,000 आणि 10,000 असं विद्यावेतन देण्याची एक योजना ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी चालू केलेली आहे. आपल्यापैकी अनेक लोकांना हे माहिती नाही की आपल्यापैकी जे ITI झालेली मुलं आहेत, ज्यांनी नर्सिंगचा कोर्स केलेला आहे, ज्यांनी हेल्थ असिस्टंटचा कोर्स केलेला आहे, ज्यांनी हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहे, यांना परदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. आणि त्याच्यामुळे आपण एक कार्यक्रम हा महाराष्ट्रामध्ये सुरू केला. मी स्वतः त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष आहे. आणि मुलांना जर्मन भाषा शिकवायची आणि ज्या मुलाला इथं 20,000 रुपये पगार मिळतो त्यांना महिन्याला 3-3 लाख रुपये पगार हा जर्मनीमध्ये मिळतो. त्यांना व्हिजा दिला जातो, त्यांना फॅमिली व्हिजा दिला जातो. अशा असंख्य योजना आहेत. पण आपण कोकणातली मुलं आहोत आणि कोकणाला एक वरदान हे निसर्गाचं मिळालेलं आहे. आणि त्याच्यामुळे याच्यावर आधारित उद्योग वेगवेगळे सुरू व्हावे याच्यासाठी मोठ्या प्रमाणात काम हे सिंधुदुर्गमध्ये चालू आहे. आपण जवळजवळ 150 कुटुंबांना स्वतःच्या मालकीची छोटी छोटी हॉटेल्स तयार करून दिलेली आहेत. ही हॉटेल ज्यावेळेला तयार होतील त्यावेळेला एखाद्या हॉटेलमध्ये काम करण्याऐवजी स्वतः तो मुलगा किंवा त्याचं कुटुंब हे त्या ठिकाणी मालक होणार आहे. आपल्याला अनेक योजना, खरं तर मी आता या ठिकाणी उशिरा पोचलो. प्रकाश परब साहेबांचे चिरंजीव आहेत सूरज परब, ते आमच्या अशा अनेक योजनांचं नेतृत्व करतात. आपण जवळजवळ 5,000 महिलांना, 4,500 महिलांना बॅकयार्ड पोल्ट्रीचं ट्रेनिंग दिलेलं आहे. त्यांना त्या ठिकाणी आपण ऑर्गॅनिक अंडी असतं तशा ऑर्गॅनिक अंड्यांची निर्मिती केली जाते आणि एक अंडं हे 10,000 रुपयाने विकत घेतलं जातं. ही एक क्रांती आपल्याला कोकणामध्ये आणायची आहे. कोकणाला निसर्गाचं वरदान लाभलेलं आहे. आपल्याकडे जे मच्छीमार समाजाची मुलं आहेत त्यांना माहिती असेल की अनेक मुलं ही वल्हवत जायची छोट्या छोट्या होड्या घेऊन. आपण सर्वांना आउटबोर्ड इंजिन दिल्या. आपल्याकडचे मासे गोव्यामध्ये जात नव्हते कारण आपल्याकडे इन्सुलेटेड व्हॅन नव्हत्या. या इन्सुलेटेड व्हॅन आपण चांदा ते बांदामधून दिल्या, रत्नसिंधूमधून दिल्या. ज्या मच्छीमार महिलांना आपले मासे मार्केटमध्ये न्यायचे होते त्यांना आपण स्कूटर दिलेले आहेत. आणि हे सगळं घडतं आहे. दोडामार्गसारख्या आमच्या दुर्गम तालुक्यामध्ये आज रेशमाचं उत्पन्न केलं जातं, ज्याला टसर सिल्क म्हणतात. हे टसर सिल्क केलं जातं आहे. अनेक मुलांना ह्याची माहिती नसते की हे सगळं घडतं आहे आणि हे आपण लोकांपर्यंत नेलं पाहिजे. मी खरं उशिरा आलो, नाही तर मी व्यवस्थित तुम्हाला सर्व योजनांची माहिती दिली असती. परंतु तुम्ही युवकांनी एक ठरवलं पाहिजे की आम्ही घरोघर पोचणार. युवकांमध्ये एक शक्ती असते, युवकांमध्ये काम करायची शक्ती असते. आणि त्याच्यामुळे तुम्ही जर असं ठरवलं, अनेक लोक खोटा प्रचार करत असतात. आत्ता मी बांद्यावर नेत होतो आणि त्या ठिकाणी मला अतुल पैकाणे भेटले. अतुल पैकाणेंचा जो उद्योग मी या ठिकाणी बांद्याला आणला त्याला त्याच्यामध्ये फक्त 100 मुलं काम करत होती. मी त्यांना विचारलं की ह्या क्षणी किती मुलं काम करत आहेत.
या क्षणी त्यांच्याकडे 650 मुलं काम करत आहेत. आणि दुसरा एक त्यांच्याकडे उद्योग येतो आहे जो सोलारचं पॅनल तयार करायचा उद्योग आहे. त्याच्यामध्ये 200 मुलांना काम मिळणार आहे. अनेक लोक म्हणतात की या ठिकाणी MIDC झाली तिथं उद्योग आलेले नाही. जवळजवळ 84 उद्योगांनी आपली नोंद तिथं केलेली आहे, जमिनी घेतलेल्या आहेत. आत्ता येण्यापूर्वी मी फार्मास्युटिकल इंडस्ट्रीच्या प्रतिनिधींना भेटून आलो. त्यांनी 120 एकरची जमिनीची मागणी हे ते त्या ठिकाणी आढळलेला त्या ठिकाणी करतायत. आणि त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्याची माहिती घेतली पाहिजे. पुढच्या काळामध्ये जे उद्योग येत आहेत त्याच्यासाठी ट्रेनिंग मुलांचं सुरू केलं पाहिजे. तर ह्या गोष्टी युवक करू शकतात. आणि म्हणून मला खरोखर आपल्याला पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करायचं. मी जर अगोदर आलो असतो तर तुम्हाला अधिक चांगलं मार्गदर्शन मी करू शकलो असतो. परंतु या सगळ्या स्कीमच्या बद्दलची जी माहिती आहे ही तुम्हाला दिली जाईल. तुमच्यापैकी अनेक लोक ही शेतकरी कुटुंबातली आहेत. आपण शेतकरी कुटुंबातली जी मुलं आहेत त्यांची एक आर्मी तयार करतो आहे, ज्याला फूड सिक्युरिटी आर्मी म्हणतात. त्यांना आपण ट्रेनिंग दिलेलं आहे. ही मुलं सकाळी उठतात, 6 वाजता उठून कवायत करतात. त्यांना ट्रॅक्टर दिलेले आहेत, त्यांना पॉवर टिलर दिलेले आहेत, त्यांना प्लांटर दिलेले आहेत. आणि पुढच्या काळामध्ये आपल्याकडे जी शेती मोकळी राहते त्या ठिकाणी ही मुलं काम करणार आहेत. आता ही आर्मी फक्त 200-250 युवकांची आहे. पण पुढच्या काळामध्ये तुम्हाला युवकांना या जिल्ह्याचं जे चित्र आहे हे बदलण्याची संधी तुमच्याकडे आहे. आणि त्या दृष्टीने खूप चांगलं काम तुमच्या हातून घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ज्यावेळेला हे सगळे कार्यक्रम आहेत याचं तुम्हाला सगळ्याची माहिती पाठवली जाईल. आपण देशी गाई देतो. देशी गाईंचं दूध हे 60 रुपये लिटर. आपण बघतो की 30-35 रुपये लिटर आज दुधाचा दर आहे. 60-65 रुपयाने दूध खरेदी करण्याची आपण व्यवस्था केलेली आहे. आपल्याला सगळ्यांना कुठल्याही टीकेने उत्तर न देता कामाने उत्तर द्यायचं आहे. आणि त्याच्यासाठी चांगलं काम हे युवकांच्या हातून घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या निमित्ताने आज प्रकाश परबांची जयंतीसुद्धा आहे. त्यांनी खूप चांगलं काम ह्या सर्वांमध्ये केलेलं होतं. तर त्यांनासुद्धा मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि किरणजी, आपण एवढा लांबून आला. खरं तर मी सकाळीच या ठिकाणी यायला पाहिजे होतं, परंतु पूर्वीच्या काही अपॉइंटमेंट दिलेल्या होत्या आणि मी साधारण 1 वाजेपर्यंत इथं पोचेन अशी अपेक्षा होती. आता तर 2:30-3 वाजले. मुलं बरेचशी जेवायला त्या ठिकाणी गेलेली आहेत. तुम्ही अतिशय चांगलं असं काम हे महाराष्ट्रामध्ये करताय. पुण्यालासुद्धा मी तुमचं काम बघितलेलं आहे. आणि चांगलंसं काम आपल्या हातूनसुद्धा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्व टीमला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या ज्या मुलांना नवीन पदं प्राप्त झालेली आहेत त्यांनी या पदाचा वापर हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी करावा अशी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.